बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. शासनाने सध्या जो निर्णय लादलेला आहे की स्मार्ट मीटर बसवून मोबाईलमध्ये आम्ही जसं रिचार्ज मारतो त्या पद्धतीने रिचार्ज मारल्यानंतर जोपर्यंत रिचार्ज चालू राहणार तोपर्यंतच लाईट आमची चालू राहणार. रिचार्ज संपल्यानंतर लाईट कुठल्याही क्षणी, उदाहरणार्थ रात्री 2 वाजता संपलं रिचार्ज तर रात्री बंद होणार. एखाद्याच्या घरात आजारी माणसं असतील, त्यांना पंख्याची गरज असेल, किंवा एखादा शासकीय रुग्णालय म्हणा किंवा खाजगी रुग्णालय म्हणा, या ठिकाणी कुठली तरी शस्त्रक्रिया चालू असेल दिवसा म्हणा किंवा रात्री म्हणा, आणि त्यांचं जर मारलेलं रिचार्ज त्यावेळी संपलेलं असेल तर त्या रुग्णाचे काय हाल होतील याचा शासनाने कुठल्याही पद्धतीने विचार केला नाही. शासन म्हणते रोजगार करा, रोजगार स्वावलंबी बना. स्वावलंबी जर बनायला आम्ही उद्या निघालो, आम्ही आता एखाद्या युवकाने आईस्क्रीमचं दुकान उघडलं किंवा हॉटेल, माशांचं, इकडे आमचे मासे मोठ्या प्रमाणात मिळतात, नैसर्गिक देणगी आहे ती, माशांचं वगैरे हॉटेल उघडलं आणि फ्रीजमध्ये आईस्क्रीम म्हणा किंवा मासे म्हणा, ते जर फ्रीजमध्ये असताना जर रिचार्ज संपलं आणि लाईट गेली, लाईट बंद झाली, तर मग त्या माशांची हजारो रुपयाचे, असं एकाचं उदाहरण देतो, आईस्क्रीम असेल, थंड असेल, इतर काय असेल तर त्याची काय परिस्थिती होईल. त्याचप्रमाणे ही काही इंजेक्शन्स वगैरे जे आहेत रुग्णांना लागण्यासाठी किंवा औषधं काही आहेत ही फ्रीजमध्ये ठेवावं लागतात. मग समजा त्या फ्रीजच्या ठिकाणी किंवा ते इंजेक्शन ज्या ठिकाणी ठेवलं जातं त्या ठिकाणी रिचार्ज संपलं तर त्याची काय अवस्था होईल याचा शासनाने कोणताही किंचितसुद्धा विचार केलेला नाही. आणि हा जो विषय आहे हा सर्वसामान्य माणसांना अतिशय म्हणजे बोलण्याच्या पलीकडे हा पब्लिकला देशोधडीला नेण्यासारखा विषय आहे. याचा शासनाने पुन्हा गांभीर्याने विचार केला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आमच्याजवळ मीटर बसवलेले आहेत. रिडिंगला जी मुलं येतात ती रिडिंग व्यवस्थित घेऊन त्या पद्धतीने अजूनपर्यंत हे चाललेलं आहे आमचं. मग अशा पद्धतीत जर आता रिचार्ज आम्ही मारला तर किती रुपयाची लाईट वापरली आम्ही, काय करणार आम्हाला, किती रुपयाचं हे झालं. आता बघा वेगवेगळी कार्ड आहेत, हजारो कंपन्या, BSNL सारख्या कितीतरी कंपन्या आज बाजारामध्ये आहेत. एखादी जर तक्रार करायला तर जिओ म्हणा, कुठलीही कंपनी म्हणा, तक्रार जर करावी वाटली तर आम्ही कुठे जाऊन करणार. आता BSNLचं तरी पूर्वीचं शासकीय असल्यामुळे त्यांचं कुठेतरी कार्यालय आहे, तिथे जाऊन आम्ही काहीतरी जाब विचारतो. हे जे मीटर आहे, हे जे आम्हाला जो मीटरचा जो आम्हाला बळी देण्याचा प्रयत्न शासनाने केलेला आहे तो आम्ही विचारणार कुठे, कोणाला विचारणार. सर्वसामान्य माणसाने यात काय करणार. आमचं आता जी आम्हाला असं समजतंय की आता 500 रुपये समजा जर आता सध्या बिल असेल तर आम्हाला तेच बिल दुप्पटीने तिप्पटीने म्हणजे 1500 त्याच्यावर मनाला वाटेल तसं येणार आणि तक्रार करायला आम्हाला कुठेही जागा मिळणार नाही. हे का तुम्हाला नागरिकांना सांगतो, माझ्या बंधू भावांना, की आज जर अशीच परिस्थिती हे जर सक्सेस झालं आणि हे जर झालं आणि एकाच्या कोणाच्या सांगण्यानुसार जर हे होत असेल तर सर्वसामान्य लोकांनी डोळे उघडले पाहिजेत. उद्या सकाळी सोमवार दिनांक 10 रोजी उद्या सकाळी ठीक 11 वाजता कुडाळ संत राहुळ महाराज कॉलेज जवळून आमचा हा मोर्चा निघणार आहे. सर्व सामाजिक संस्था आहेत, राजकीय पक्षाच्या आहेत, यात कोणावर हे नाही, बंधन नाही. राजकीय पक्ष म्हणा, सामाजिक संस्था म्हणा, प्रत्येकाच्या घरात हा मीटर आहे. त्यामुळे प्रत्येकाने जातीनिशी या मोर्चाला हजर राहावं आमची एक कळकळीची विनंती राहील. आणि एकतर आम्हाला रोजगार नाही, युवक आमचे गोव्याला कामाला जातात, काय परिस्थिती आहे तुम्हाला माहिती आहे. मग अशा परिस्थितीत जर यातले जर आता रिडिंग करणारे म्हणा, वायरमन म्हणा आणि काय म्हणा हे सगळे कंत्राटदार आहेत. कंत्राटदार प्रत्येक कंत्राटदारांजवळ लोकल स्थानिक जे मजूर काम करणारे आहेत ते जवळजवळ प्रत्येकाकडे 50-60 असे कितीतरी ठेकेदार आहेत आमच्या जिल्ह्यातले. आमचे रिडिंग गोळा करणारे आहेत, वायरमन आहे, 8 ते 10 हजार पगार मिळणे, जीव धोक्यात घालून ते काम करतात. अशा कुठल्याही परिस्थितीत
आमचा विचार न करता या शासनाने जो हा निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत चुकीचा निर्णय आहे आणि या निर्णयाला ठामपणे विरोध आम्ही विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटनेच्या वतीने मी सगळ्यांना आवाहन करेन आणि विनंती करेन की तुम्ही सर्वांनी या मोर्चात सहभागी व्हावं. आणि समजा आता तुम्हाला एक महत्त्वाचं आणखी एक सांगेन, समजा शासनाचा जो निधी असतो तो कधीतरी येतो. आता कुठे बघा सगळं कॉम्प्युटरवर केलेलं आहे, तिकडे कार्यालयात जर त्यांचं रिचार्ज संपलं असेल तर त्यांना निधी येणार त्यावेळी ते रिचार्ज मारणार. मग तोपर्यंत ते रिचार्ज बंद, म्हणजे सगळे जे शाळेचे मुलांचे दाखले म्हणा, म्हणजे सर्वसामान्य तो जो झोपडीत राहणार आहे तो AC मध्ये बसणार आहे त्यांच्यापासून सगळ्यांना त्याचा त्रास होणार आहे. त्यामुळे आज मी सन्माननीय संपत देसाई आमचे गडिंग्लजवरून बिचारे इकडे येतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्याने हे सगळं नियोजन केलेलं आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्व सामाजिक संस्था म्हणा, सगळे राजकीय पक्ष म्हणा, कोण असतील आमच्यासोबत येणार त्यांना सगळ्यांना घेऊन उद्याचं आंदोलन सक्सेस करूया. आणि पुन्हा एकदा कळकळीची विनंती करून मी माझे 2 शब्द सर्वांना कळकळीची व नम्र विनंती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.